हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू कुकिंग फॉर यू चॅनल. मी आहे खुशी समनकर. आज मी तुम्हाला मुंगाच्या डाळीचे पकोडे कसे बनवायचे हे सांगणार आहे. सो लेट्स स्टार्ट. मी एक वाटी मुंगाची डाळ घेतलेली आहे. पहिल्यांदा या डाळीला 30 मिनिट भिजत घालते. थर्टी मिनिट झालेले आहेत. आपण आता हे गाळणीत काढून घेऊया. हे आता गाळणीत काढून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला मिक्सरमध्ये लावायचं आहे. बघा, पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे याच्यातला. हे मी मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे. आता याच्यात मी लसूण, मिरची आणि जिरा ॲड करणार आहे. हे आता मिक्सरमध्ये लावण्यासाठी रेडी झालेलं आहे. आता याला मिक्सरमध्ये लावू. हे मिश्रण रेडी झालेलं आहे. डाळ मीडियम बारीक करायची. तुम्ही सोला असलेली डाळ घेऊ शकता, नाहीतर नसलेली पण घेऊ शकता. मी सोला असलेली डाळ घेतलेली आहे. याची चव खूप टेस्टी असते. सोला असलेल्या डाळीचे पकोडे खूप चवदार लागतात. ओके, आता याच्यात कांदे ॲड करायचे आहे. सांबार पण ॲड करायचा आहे. आता याच्यात लाल मिरचीचा पावडर ॲड करायचा आहे तुमच्या चवीनुसार. आता आपण मीठ ॲड करू. हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यात गरम मसाला टाकायचा आहे. आता हळद, आता हे मिक्स करून घ्यायचं आहे छान प्रकारे. हे आता मिश्रण रेडी झालेलं आहे. एका पॅनमध्ये तेल घेतलेली आहे. तो गरम होऊन राहिलं. तेल गरम झाले का नाही बघायसाठी थोडं टाकून बघायचं मिश्रण. आपलं तेल गरम झालेलं आहे. तुम्ही हाताने पण टाकू शकता आणि चमच्याने पण टाकू शकता. ज्याला एक्सपिरियन्स नाही ते चमच्यानेच टाकावे. टाकताना कमी फ्लेम ठेवायची. आपले पकोडे रेडी होऊन राहिले. हे आपले पकोडे रेडी होऊन राहिले. हे बघा किती छान कुरकुरीत दिसून राहिले. आता आपण याला काढून घेऊ. तेला तेला लालसर होतपर्यंत ठेवायचं, म्हणजे हे क्रंची लागतात खायला. हे आपले पकोडे रेडी झालेले आहे. मी याला टोमॅटो केचपसोबत ट्राय करणार आहे. चला टेस्ट करून बघूया. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कळवा कसं बनलं आहे. तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.